पवित्र पोर्टलवरती आता आपण बघतोय की बुद्धिमत्ता अभियोग्यता चाचणी घेण्यात आली, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या माहितीचं संकलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या माहितीचं संकलन करण्यात आल्यानंतर पुढे जे काही संस्थाचालक होते त्यांना जी रोस्टर आहे, त्यानंतर बिंदू नामावलीची माहिती अपडेट करण्याकरिता सांगितलेली होती. आता त्याकरिता पहिला मुदत देण्यात आली, दुसरी मुदत देण्यात आली, तिसरी मुदत देण्यात आलेली आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत आता तिसरी मुदत आहे. त्याचसोबत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू झालेली आहे, आणि ती आंतरजिल्हा बदली प्रक्रियेच्या मुळे त्याचं जे काही टाइमटेबल आहे ते टाइमटेबल देखील आपल्या 7 इन्फो न्यूज यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला पण भेटत आहे. तर ही सर्व जी माहिती आहे ती आपण बघत होतो, पण त्याचसोबत बरेच जे आपले सर्व सबस्क्रायबर होते त्यांनी किती रिक्त जागा असाव्यात असा संभाव्य आकडा जो आहे तो बऱ्याच सबस्क्रायबरनी विचारलेला होता. तर त्या संदर्भातील जे काही संभाव्य किती जागा असू शकतील रिक्त जागा, ती जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जिल्हा परिषद, त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या शाळा आहे त्यामध्ये किती रिक्त जागा असू शकतील असा संभाव्य आकडा आपण इथे बघणार आहोत. आता बरेच काही शिक्षक आहे त्यांनी स्वतःसुद्धा पुणे येथील शिक्षण संचालन कार्यालय आहे प्राथमिक या ठिकाणावरून सुद्धा भरपूर शिक्षकांनी माहिती जी आहे ती मिळवलेली आहे, आणि त्याच अनुषंगाने सुद्धा ती माहिती तुम्ही जर बघितली असेल व्हॉट्सॲप असेल त्यानंतर इतर जे काही माध्यम आहेत त्यामध्ये सुद्धा ही माहिती व्हायरल झालेली आहे. तर त्याच अनुषंगाने आपण सुद्धा काही जी किती रिक्त जागा असू शकतील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, त्यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, तर ढोबळमानाने जी आकडेवारी आहे ती आकडेवारी आता आपण बघणार आहोत, कारण किती रिक्त जागा असतील त्यानुसारच पुढे जे काही निर्णय आहेत ते निर्णय पटपट होऊ शकतील. आता फक्त जी काही शेवटचा टप्पा आहे जाहिरातीचा आणि नियुक्त्यांचा तो केव्हा होणार आहे, आणि सर्वात महत्त्वाचा जो आहे रोस्टरचा टप्पा किंवा माहिती त्यामध्ये फिलअप करताय पवित्र पोर्टलवरती, ते आता आपण या आपल्या 7 इन्फो यूट्यूब न्यूज यूट्यूब चॅनल जो आहे त्यावरती भविष्यात त्या ज्या अपडेट येतील त्या अपडेट आपण यावरती बघणारच आहोत. माहिती बघण्यापूर्वी ज्या कुणी सबस्क्रायबर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब बटन क्लिक केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन क्लिक करा, कारण तरच तुम्हाला भविष्यामध्ये आपल्या 7 इन्फो न्यूज या यूट्यूब चॅनलची जे काही नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. आता आपण सर्व जी माहिती आहे सविस्तर माहिती ती बघणार आहोत. त्यामध्ये पहिली जी प्रथम माहिती आपण बघणार आहोत जिल्हा परिषद जी आहे या जिल्हा परिषदेमध्ये किती रिक्त जागा असाव्यात, तर संभाव्य आकडा जो आहे संभाव्य आकडा आपण बघतोय जिल्हा परिषदेमध्ये जवळपास 16,585 रिक्त जागा या असू शकतील. हा ही सर्व संभाव्य आकडेवारी आहे, ढोबळमानाने ही आकडेवारी आहे, सरासरी ही आकडेवारी आहे, आणि ज्यांना एकदम ॲक्युरेट माहिती मिळवायची असेल तर ते शिक्षण संचालन कार्यालय जे आहे तिथे देखील तुम्हाला सविस्तर माहिती प्राथमिक विभागाची आहे तिथे ती जी माहिती आहे ती तुम्हाला मिळू शकते. पण ही संभाव्य आकडेवारी आता आपण बघत आहोत. जिल्हा परिषदेनंतर पुढे आपल्याला पाहायचे आहे महानगरपालिका, त्यालाच म्हटलं जातं मनपामध्ये किती रिक्त जागा आहे, तर मनपामध्ये जवळपास 3,027 रिक्त जागा असण्याच्या संभाव्य शक्यता आहे. ही जी आकडेवारी बघतो आपण ढोबळमानाने आकडेवारी आहे महानगरपालिकेमध्ये जवळपास 3,027 जागा या रिक्त असू शकतील. त्याच्यानंतर पुढं आपल्याला पाहायचं आहे नपा म्हणजेच नगरपालिकेमध्ये शिक्षकांच्या प्राथमिक शिक्षकांच्या किती रिक्त जागा असू शकतील, तर नगरपालिकेमध्ये जवळपास 787 जागा या रिक्त असण्याची संभाव्यता आहे. ही ढोबळमानाने आकडेवारी आपण बघतोय. मग त्यामध्ये आपण जिल्हा परिषद बघितलं, त्यानंतर महानगरपालिकाची आकडेवारी बघितली, नगरपालिकेची आकडेवारी बघितली. आता आपल्याला पुढे जी आकडेवारी पाहायची आहे ती आहे खाजगी संस्था. तर खाजगी संस्थामध्ये किती रिक्त जागा असू शकतील, तर खाजगी संस्थामध्ये तुम्ही बघताय स्क्रीनवरती की जवळपास 3,000 रिक्त जागा या खाजगी संस्थांमध्ये असू शकतील. तर या पद्धतीची जी माहिती आहे ही ढोबळमानाने माहिती आहे आपण बघतोय. आता याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो, पण जवळपास अंदाजे ही आपण आकडेवारी बघतोय. आणि त्याचसोबत जर आपण सविस्तर सर्व
जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्यानंतर खाजगी व्यवस्थापना त्या ज्या काही रिक्त जागा आहे त्यांचं जवळपास अशा एकूण सर्व जर रिक्त जागा जर बघितल्या तर ढोबळ मानाने आपण जवळपास 23,000 दरम्यान ती आकडेवारी जाते, म्हणजे 20 ते 25,000 दरम्यान या रिक्त जागा असू शकतील, म्हणजे 23,399 या रिक्त जागा एकूण असू शकतील. म्हणजे आपण धरून चालू शकतो रिक्त जागा ज्या आहे ते 15 ते 25,000 दरम्यान रिक्त जागा या असू शकतील. आता मगाशी पण तुम्हाला तेच सांगितलं की आपल्याला जर ॲक्युरेट माहिती मिळवायची असेल तर पुणे येथील जे काही शिक्षण संचालन कार्यालय आहे तिथे देखील आकडेवारी एखाद्या वेळेस मिळू शकते, सविस्तर आकडेवारी. तर एकूण रिक्त जागा आहे. त्याच्यानंतर आणखी आपल्याला पुढं भरपूर माहिती पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं अजून इयत्ता 9वी ते 12वीच्या ज्यात आपण समावेश केलेला नव्हता, फक्त इयत्ता 1 ते 8वीच्या जवळपास 20 ते 25,000 जागा या रिक्त असू शकतील, ही संभाव्य आकडेवारी आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये इयत्ता 9वीपासून इयत्ता 12वीपर्यंतच्या जागासुद्धा याच्यामध्ये अजून समाविष्ट होतील, अजून ॲड होतील. म्हणजेच एकूण आता 9वी ते 12वीची किती आकडेवारी असतील, किती रिक्त जागा असतील, ती पण भविष्यामध्ये आपण आपला 7 इन्फो न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपण ती पण आकडेवारी भविष्यात बघणार आहोत. वेळोवेळी जे सर्व लगेच सर्व जी माहिती आहे ती लगेच सांगता येत नसते, वेळोवेळी आपण जी आहे ती माहिती आपण बघणार आहोत. आता ही जी माहिती असेल ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक बटन नक्की क्लिक करा, तरच आम्हाला समजतंय की हा ही जी माहिती आपल्या सर्व सबस्क्रायबरला आवडती का आवडत नाही. तर लाईक बटन नक्की क्लिक करा माहिती आवडली असेल तर. आणि त्याचसोबत तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल तर 7 इन्फो न्यूज या यूट्यूब चॅनलचं सबस्क्राईब बटन आणि बेल बटन क्लिक केलं तरच तुमच्यापर्यंत आपल्या या ज्या शैक्षणिक घडामोडी होणार आहे भविष्यामध्ये पण आत्तापर्यंत ज्या झालेल्या आहे त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. तरच तुम्ही सबस्क्राईब बटन क्लिक करा. तुम्हाला जर ही जर माहिती मिळवायची नसेल तर तुम्ही सबस्क्राईब बटन क्लिक केलं नाही तरी देखील चालू शकतं. फक्त ज्यांना माहिती मिळवायची आहे त्यांनी सबस्क्राईब बटन आणि बेल बटन क्लिक केलं तरच हे जे काही पुढं आपण व्हिडिओ बनवणार आहोत, व्हिडिओ म्हणजे माहितीची व्हिडिओ आपण हे तयार करत असतो, कारण ही फक्त आपल्याला माहितीची देवाणघेवाण करण्याचं एक फक्त माध्यम आहे. तर या माध्यमातून आपण फक्त माहितीची देवाणघेवाण करतोय आणि जी काही सविस्तर आकडेवारी आहे ती भविष्यामध्ये आपल्याला परत पाहायला भेटू शकते. आणि या पद्धतीची माहिती जी आहे आणखी भविष्यामध्ये आपण बघणार आहोत, वेळोवेळी ती माहिती बघणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब बटन लाईक बटन क्लिक करा, सबस्क्राईब बटन बेल बटन नवीन माहिती मिळवण्याकरिता क्लिक करू शकता. धन्यवाद.